अल्बम डिझायनर असो वा फोटोग्राफर असो, सर्वांना एकच प्रश्न पडतो की फोटोशॉपसाठी किंवा वेडिंग अल्बम डिझायनिंगसाठी आपल्याला पीसीची आवश्यकता कशी आहे किंवा पीसी कसा पाहिजे आपल्याला. अ, बऱ्याचदा आपल्याला मग प्रॉपर माहिती नसली तर आपल्याकडून पीसी घेण्यात किंवा कॉम्प्युटर घेण्यात थोडासा प्रॉब्लेम होतो. सिस्टम आपलं चुकतं. पुन्हा काम करताना आपल्याला प्रॉब्लेम येतात. काही की पॉईंट काढलेले आहे. त्या की पॉईंटला लक्षात घेऊन आपण आपला सिस्टम तयार करावी, पीसी तयार करावा. आपल्याला पीसीच्या कन्फर्मेशनमध्ये सर्वात प्रथम फोटोशॉपसाठी व वेडिंग अल्बम डिझायनिंगसाठी मिनिमम आपल्याला रिक्वायरमेंट आहे i3 4 जनरेशन. मग आपण i3 4 जनरेशनपासून आपण कोणता पण पीसी घेऊ शकतो. तो मिनिमम i3 आपल्याला चालू जाईल. आपल्याला प्रोसेसर 3.0 पाहिजे. कमीत कमी 3.0. 3.0च्या आतले प्रोसेसर आपल्या काहीच उपयोगाचे नाही. 2.5 येतात, 2.0 येतात, त्यांचा काहीच उपयोग नाही. आपल्याला 3.0 पासून पुढे जे प्रोसेसर अवेलेबल आहे 3.60 GHz ते प्रोसेसर आपल्याला पाहिजे, जेणेकरून आपल्याला स्पीड चांगला भेटेल काम करताना प्रोसेसिंगचा. आपल्याला रॅमची रिक्वायरमेंट कमीत कमी 8GB आहे. 8GB ते 16GB म्हणजे 16GB पर्यंत आपण मिनिमम वापरू शकतो किंवा 32GB पर्यंत पण आपण रॅम वापरू शकतो. पण कमीत कमी रॅम आपल्याला 8GB पाहिजे. ऑपरेटिंग सिस्टमसाठी आपल्याला SSD हार्ड ड्राईव्ह पाहिजे. SSD हार्ड ड्राईव्ह काय असतो, आपण गुगलवरती सर्च करा किंवा यूट्यूबवरती सर्च करा. आपल्याला SSD हार्ड ड्राईव्हबद्दल डिटेल माहिती भेटेल. थोडक्यात सांगायचं झालं तर SSD हार्ड ड्राईव्हमध्ये आपण आपले सॉफ्टवेअर सगळे इन्स्टॉल करू शकतो. 240GB 140GB पर्यंत हा SSD हार्ड ड्राईव्ह येतो. त्यावरती आपली ऑपरेटिंग सिस्टम आणि आपले जे डेली यूजचे सॉफ्टवेअर आहे आपण ते त्यावरती SSD हार्ड डिस्कमध्ये इन्स्टॉल करू शकतो, जेणेकरून आपल्या सॉफ्टवेअरला ओपन व्हायला, क्लोज व्हायला आणि प्रोसेसिंगसाठी स्पीड जास्त भेटतो. त्यानंतर ग्राफिक्स कार्डची गरज. ग्राफिक्स कार्डची शक्यतो आपल्याला गरज नाही पडत फोटोशॉपसाठी जास्त. व्हिडिओ एडिटिंगसाठी ग्राफिक्स कार्डची जास्त गरज राहते. आपल्याला गरज नाही पडत एवढी. टाकलं तर आपलं योग्यच आहे, नाही टाकलं तरी चालतं. प्रत्येक मदरबोर्डमध्ये इनबिल्ट ग्राफिक्स इन्स्टॉल केलेले असतात. साधारण 750 MB पर्यंत, काही मदरबोर्डमध्ये 700 MB पर्यंत पण ग्राफिक्स इन्स्टॉल असतात. त्यामुळे ग्राफिक्स कार्ड टाकलंच पाहिजे असं काही जरुरी नाही. असलंच तर चांगलंच आहे. आपल्या फाईल आणखी मोठ्या फाईल फास्ट प्रोसेस होतील. त्यानंतर आली आपली ऑपरेटिंग सिस्टम विंडोज. आपल्याला विंडोज 7, विंडोज 10 दोन्ही पण चालेल. पण आता जे फोटोशॉपचे लेटेस्ट व्हर्जन येऊ राहिले मार्केटमध्ये म्हणजे फोटोशॉप जे नवीन व्हर्जन काढतं लेटेस्ट 2021, यासाठी विंडोज 10 कंपल्सरी रिक्वायरमेंट आहेच. त्यानंतर ही ऑपरेटिंग सिस्टम विंडोज 10 इन्स्टॉल करताना पण आपल्याला ते 64 बिटमध्ये इन्स्टॉल करावं लागेल, जेणेकरून फोटोशॉपचं प्रत्येक व्हर्जन, लेटेस्ट व्हर्जन अपडेट केल्यानंतर त्याला ते म्हणजे प्रोसेसिंग करायला सोपं जाईल आणि मॅच होऊन जाईल. विंडोज 10 आपलं 64 बिटमध्ये इन्स्टॉल पाहिजे. त्यानंतर येतो आपला मॉनिटर, ज्यावरती आपण फोटो एडिटिंग करताना, व्हाईट बॅलन्स करताना, कलर करेक्शन करताना बघणार आहोत. असा हा आपला मॉनिटर. आपल्याला मॉनिटर हा IPSच पाहिजे. LCD LED हे चालती नाही आता. ब्राईटनेस कॉन्ट्रास्टमध्ये खूप फरक पडतो. आपण त्याचा साईड अँगलनी बघताना साईडने बघितलं तरी फोटोमध्ये डिफरन्स जाणवतो LCD आणि LED मध्ये. त्यामुळे आपल्याला पाहिजे IPS मॉनिटरच पाहिजे. IPSमध्ये सर्व कंपन्या आता IPS मॉनिटर बनवतात. आपल्याला योग्य वाटेल ती आपण कंपनीचा IPS मॉनिटर आपण वापरू शकतो. मी डेलचा IPS मॉनिटर वापरतो. मला 70 ते 80% परफेक्ट रिझल्ट भेटतात. जर आपल्याला बजेट चांगलं असेल तर आपण BenQचे पण 1,00,000-1.5 लाखापर्यंत मॉनिटर येतात चांगल्या क्वालिटीचे. आपण ते BenQचे पण वापरू शकतो. पण बजेट फ्रेंडली ठरलं तर डेलचं मॉनिटर चांगले आहेत. बऱ्याच ठिकाणी सगळे डेलचेच IPS मॉनिटर वापरले जातात. बिकम अ वेडिंग अल्बम डिझायनर म्हणून आपल्याला करिअर करायचं असेल तर कोर्स लॉन्च झालेला आहे, बिकम अ प्रोफेशनल वेडिंग अल्बम डिझायनर. या कोर्ससाठी आपल्याला आमचं SK अल्बम हे ॲप डाउनलोड करावं लागेल. त्या ॲपमध्ये हा कोर्स अवेलेबल आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आमचा SK अल्बम या ॲपला पण डाउनलोड करा.